नमस्कार मित्रांनो, प्रथम सत्र परीक्षा जवळ आली आहे. आपण येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने तयारी करून घेत आहोत. जर तुम्हाला या परीक्षेत चांगले गुण मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघत चला. येणाऱ्या परीक्षेसाठी आपण सराव करून घेत आहोत आणि असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातात मित्रांनो. त्याच्यासाठी जास्तीत जास्त सराव करा, प्रश्नांच्या उत्तरांचा नीट अभ्यास करा, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला जर असे प्रश्न विचारले गेले तर तुम्हाला त्याची सहज उत्तरे लिहिता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा मित्रांनो आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला खूप सपोर्ट केला आहे मित्रांनो, यापुढेही करत राहा. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. असेच प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत विचारले जाणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रश्नांचा नीट अभ्यास करा आणि जे कोणी सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार आहेत त्यांना आत्ताच धन्यवाद. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.